वाव विणकाम मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। अशा पद्धतीने आपण पफ स्टिच पासून हे फ्लॉवर कसं बनवायचं ते पाहणार आहोत। पफ कसं विणायचं हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे। आता आपण हे फ्लॉवर कसं बनवायचं, पफ स्टिच पासून फ्लॉवर कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत। त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक सरकती गाठ देऊन घ्यायची आहे आणि नंतर तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही 6-7 अशा कितीही चेन बनवून त्याचं एक छोटं सर्कल बनवून घ्यायचं आहे। इथे मी 7 चेन बनवून घेतलेले आहेत आणि त्या अटॅच केलेल्या आहेत व त्याच्यावरती छोटे छोटे असे 12 सर्कल विणून घेणार आहेत। इथे मी 12 अर्धे खांब आपण विणून घेणार आहोत। हे अटॅच करून झाल्यानंतर आपल्याला असे 12 अर्धे खांब विणून घ्यायचे आहेत आणि ते स्लिप स्टिचने पुन्हा जॉईंट करून घ्यायचे आहेत। हे पूर्ण सर्कल आपलं बनवून झालेलं आहे। इथे आता मी 3 चेन बनवणार आहे। जिथे सर्कल संपत तिथे 3 चेन बनवायचे आणि जिथे आपण हे 3 चेन विणलेले आहेत तिथेच पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला पफ बनवायचा आहे। मी इथे टोटल 7 किंवा 6 राऊंड पफचे असं घेणार आहे सुईवरती धागा। त्यानंतर हे स्टिच करायचं आणि नंतर पुन्हा 3 चेन बनवायचे आणि जिथे आपण पफ बनवला होता तिथे जाऊन हे पुन्हा अटॅच करायचं आणि पुढच्या अर्ध्या खांबावरती जाऊन पुन्हा हे असं स्लिप स्टिचने अटॅच करून घ्यायचं आणि हे असं अटॅच करायचं व पुन्हा 3 चेन बनवायचे आणि जिथे चेन बनवलेले आहेत तिथेच परत असा पफ विणायचा। 6 किंवा 7 वेळेस सुईवरती धागा घ्यायचा आणि पफ बनवायचा, तो स्टिच करायचा आणि तिथे 3 चेन बनवायची आणि जिथे पफ विणलेला आहे तिथेच पुन्हा त्या चेन आहेत त्या अटॅच करायच्या। अशा पद्धतीने तुम्हाला जेवढ्या पाकळ्यांचं पफ स्टिचचं हे फ्लॉवर हवं असेल तेवढं तुम्ही हे बनवू शकता। तेवढ्या पाकळ्या तुम्ही या इथे बनवू शकता। तुम्ही 5, 4, 7, 6, 8 अशा पद्धतीने कितीही पाकळ्यांचं तुम्ही फ्लॉवर बनवू शकतात। 3 चेन पुन्हा तिथेच असा पफ बनवायचा, तो पुन्हा अटॅच करायचा, स्टिच करायचा। हे पहा स्टिच, नंतर 3 चेन जिथे पफ बनवला होता तिथे पुन्हा अटॅच, पुढील एका अर्ध्या खांबावर अटॅच करून पुन्हा 3 चेन आणि हे असं पुन्हा पफ। याच पद्धतीने तुम्ही फ्लॉवर बनवून घ्या। चॅनलवर पहिल्यांदाच आलात चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा। अशीच विणकाम विषयक नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील।
हे पहा, आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. खूप छान दिसतं हे फूल. एकदा नक्की ट्राय करून पहा. या फुलासाठी एक लाईक नक्की करा. भेटूयात पुढील अशाच नवनवीन विणकाम विषयक व्हिडिओंसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.